एका छोट्या गावात भिका नावाचा शेतकरी राहत होता. भिका मनाने चांगला, पण थोडासा अतिशहाणा. गावात सगळे म्हणायचे, भिकाचं शहाणपण म्हणजे गाढवाचं गाणं. एकदा पिकं चांगली येत नव्हती, म्हणून भिकाने ठरवलं की यावेळी काहीतरी नवीन प्रयोग करायचाच. तो म्हणाला, यावेळेस मी पिकांशी बोलणार, गाणं गाणार आणि त्यांना खुश ठेवणार. दुसऱ्या दिवशी तो शेतात गेला आणि मोठ्याने म्हणाला, अरे सोयाबीन, आजपासून आपण दोघं दोस्त झालो. मग तो झिंग झिंग झिंगाट गात शेतभर नाचू लागला. गावकरी त्याच्याकडे बघून हसत सुटले. कोणी म्हणालं, भिकाचं डोकं गेलं, तर दुसरा म्हणाला, अरे पिकं हसून वाढतील बहुतेक. पण काही दिवसांनी गावात चमत्कार झाला. भिकाचं पीक खरंच सुंदर हिरवं झालं. सगळे आश्चर्याने म्हणाले, अरे, भिकाचं गाणं खरंच काम करतंय की काय? आता सगळे गावकरी आपापल्या पिकांशी बोलायला लागले. कोण गाणं गात, कोण कथा सांगत, कोण नाचत. गावात हास्याचा महोत्सवच सुरू झाला. भिकाला वाटलं, आता मी जोक सांगतो म्हणजे पिकं आणखी खुश होतील. तो म्हणाला, टोमॅटोने मिरचीला काय म्हटलं? तू तर हॉट दिसतेस. आणि एवढं बोलून पाणी घालायला गेला, पण पाण्याची टाकीच उलटली. सगळं पाणी वाहून गेलं आणि भिकाचं पीक कोमेजलं. गावकरी सगळे जोरात हसू लागले. भिका, जोक चांगला होता, पण पीक बिचारा रडतेय. भिका स्वतः हसत म्हणाला, शिकायचं म्हणजे पडल्याशिवाय नाही. पुढच्या वर्षी पुन्हा गाणं गाईन, पण टाकी नीट ठेवीन.